परग्रहावरची लोक यावर अनेक सायन्स फिक्शन आपल्याकडे आलेले आहेत. परंतु त्या सायन्स फिक्शन मधलं कल्पनारम्यत्व बाजूला ठेवून त्यातला आकर्षकपणा कायम ठेवत या मुलीनं शाळांमध्ये जाऊन अंतराळाची गोडी हजारो विद्यार्थ्यांना लावली. प्रश्न अनेकांना पडतात, पण त्याची उत्तरं शोधायचं धाडस होत नाही. नेहमी हाच विचार होतो की काय करिअर केलं म्हणजे मला पैसा मिळेल, मी काय शिकलो म्हणजे मला करिअर करता येईल माझ्या आवडीचं. हा विचार हार्डली होता ना. विज्ञानानं आम्हाला जिज्ञासा शिकवली, विज्ञानानं आम्हाला कुतूहल शिकवलं आणि त्याहीपेक्षा सुद्धा विज्ञानानं आम्हाला नियम तोडण्याची क्षमता देखील दिली. तुमच्या समोर बसलेली छोटीशी मुलगी, द फर्स्ट इंडियन वुमन टू जॉईन रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी, ही ॲस्ट्रॉनॉमीच्या क्षेत्रातली कदाचित सर्वात अग्रगण्य अशा स्वरूपाची संस्था आहे. आणि त्याचं सन्माननीय सदस्यत्व मिळणं, कोणालाही ते मिळणं, आणि ते एका भारतीय तरुण मुलीला, आणि ते एका मराठी मुलीला मिळणं, ही आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. त्याहीपेक्षा सुद्धा ॲस्ट्रॉनॉमीचं शिक्षण देणारं पहिलं ई-लर्निंग प्लॅटफॉर्म हा ज्या मुलीनं काढला आणि इतक्या प्रचंड 95 देशातल्या हजारो विद्यार्थ्यांपर्यंत पोचायचं धाडस किंवा ती क्षमता, ती दूरदृष्टी तिने दाखवली, तीही गोष्ट अत्यंत वाखाणण्यासारखी आहे. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं तिने अस्खलित मराठीत आपल्याला समजावून सांगितलं. तिचं शिक्षण मराठी माध्यमात झालेलं आहे, तेव्हा मराठी माध्यमातल्या मुलांना सुद्धा अंतरिक्षात बघता येतं, हाही एक नवा शोध या निमित्ताने लागला. 16व्या वर्षी आईवडिलांनी तिच्या हातात टेलिस्कोप दिला, मोबाईल दिला नाही. ज्या वयात लोकांच्या घरी मुलांना स्ट्रॉबेरी द्यायचं असतं, तिथे हल्ली ब्लॅकबेरी दिला जातो आणि तिथूनच अनेक समस्यांची सुरुवात होते. तिला प्रश्न विचारण्या अगोदर मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. पुट युअर हँड्स ऑन युअर हार्ट अँड से, हाऊ मेनी ऑफ यू हॅव टेलिस्कोप ॲट होम? इट्स अबाउट 1 2 3 4 5, दॅट्स इट. इट्स अबाउट 10 मॅक्सिमम. इथे बसलेल्या 800च्या सभागृहामध्ये फक्त जवळपास 95% खुर्च्या भरलेल्या आहेत. फक्त 10 लोकांकडे स्वतःकडे टेलिस्कोप आहेत. याच्यातच श्वेता कुलकर्णीच्या कामाचं वैशिष्ट्य, वेगळेपण, महत्त्व हे अधोरेखित होतं. किती कठीण काम आहे. त्याहीपेक्षा सुद्धा शी इज अ रेअर कॉम्बिनेशन ऑफ सायन्स अँड क्रिएटिव्हिटी. किंबहुना सायन्सच्या अनेक डेव्हलपमेंट ज्या आहेत त्या डेव्हलपमेंट क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातूनच किंवा क्रिएटिव्हमुळेच सॉल्व्ह झाल्याचा इतिहास आपल्याकडे आहे. परग्रहावरचं आयुष्य, परग्रहावरची लोक यावर अनेक सायन्स फिक्शन आपल्याकडे आलेले आहेत. परंतु त्या सायन्स फिक्शनमधलं कल्पनारम्यत्व बाजूला ठेवून त्यातला आकर्षकपणा कायम ठेवत या मुलीनं शाळांमध्ये जाऊन अंतराळाची गोडी हजारो विद्यार्थ्यांना लावली. त्याचं एक पद्धतशीर शिक्षण सुरू केलं. ही कुठल्याही विद्यापीठाला न जमलेली गोष्ट तिने केली, ही आज पुन्हा आपल्या समोर आली. प्रश्न अनेकांना पडतात, पण त्याची उत्तरं शोधायचं धाडस होत नाही. श्वेताचं वैशिष्ट्य हे की तिने रात्रीच्या विज्ञानाला दिवसा उजेडी सामोरं जायचं धाडस दाखवलं. कारण ॲस्ट्रॉनॉमी हे रात्री बघायचंच विज्ञान आहे. कारण रात्रीच आपल्याला चंद्र, तारे, ग्रह हे सगळे दिसत असतात. पण आपल्या मनामध्ये मात्र रात्रीचं खेळ चाले, भूत प्रेत पिशाच याचाच आपल्याकडे फार मोठा पगडा असतो. हे सगळं मित्रांनो महत्त्वाचं अशा करताय की राकेश शर्मा, ज्याचा उल्लेख तिने आत्ता केला,
तो अंतराळात गेला. ती तारीख होती 2 एप्रिल 1984. म्हणजे त्याला जवळपास आता 35 वर्ष होत आहेत. चंद्रावर पाय ठेवला त्याला 50 वर्ष. अंतराळात पहिला माणूस गेला त्याला साधारणतः आता 60 वर्ष. इतका काळ झालेला असताना सुद्धा आपल्याकडे परवा ग्रहण जेव्हा सकाळी सूर्यग्रहण होतं त्यावेळेला क्रिकेटचा सामना पुढे ढकलला गेला आणि जवळपास देश बंद पडला. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली होती. तिच्या कामाचं वैशिष्ट्य हे आहे की एखादा देश किती श्रीमंत आहे हे तिथल्या GDPवर किंवा ग्रॉस नॅशनल इन्कमवर किंवा दरडोई उत्पन्नावर ठरत नाही. ते त्या देशांमधल्या ज्ञान जाणीवा काय आहेत यावर ठरत असतं. आज जेव्हा ती आपल्याशी बोलते आहे त्यावेळेला जवळपास 38 देशांचे 540हून अधिक 440-42 अंतराळवीर पृथ्वीच्या वरती घिरट्या घालतायत आणि नवनवीन संशोधन करतायत. हे एका बाजूला होत असताना एका मराठी मुलीनं ह्या सगळ्या अंतराळवीरांच्या मालिकेत जाणं ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. श्वेता, कॉलेजचा त्याग केलास एक प्रकारे? नाही, तो झाला. म्हणजे आता जी मुलं बसलेत त्यांना हाच संदेश आहे का? मला असं सांगण्यात आलंय की जेव्हा तुम्ही प्रश्न विचाराल तेव्हा कॉन्ट्रोव्हर्शियल काही बोलू नकोस, कारण की मी फेमस आहे असं बोलण्यासाठी. कॉन्ट्रोव्हर्शियल उत्तरं काढण्यात मी फेमस आहे. खरोखरच शिक्षण युजलेस आहे? नाही, असं नाही म्हणता येणार, पण ते तुम्ही ग्रास्प कसं करता आणि माहितीऐवजी नॉलेज कसं मिळवता हे जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. म्हणजे तुमचं शिक्षण एखाद्या फील्डमध्ये असू शकतं, पण आज आपण विचारू शकतो की किती जण ज्याच्यामध्ये शिक्षण घेतलं त्याच्यातच करिअर करतात. असे सगळे लोक नसतात. पण ज्याचा छंद आपल्याला आयुष्यात आहे त्याच्यातच करिअर करायला मिळणारं, त्याचंच शिक्षण मिळणं आणि त्याचं शिक्षण देता येणं हा एक अतिशय दुर्मिळ योगायोग तुझ्या आयुष्यात घडला. ते इतकं सोपं नव्हतं. पहिल्या प्रथम अनेकांनी टीका टिप्पणी किंवा ज्याला आपण म्हणतो मोलाचे सल्ले दिले असतील. काय होते रे मोलाचे सल्ले? स्वतःला अतिशहाणी समजू नकोस, लहान आहेस, अभ्यास कर. कशाचा? कशाचाही, नॉर्मल शाळा कॉलेजमध्ये जा, तुझी खुश राहा, कशाला या सगळ्यात पडतेस असा खूप जणांनी सल्ला दिला. किंवा बऱ्याच लोकांचा असाही माइंडसेट असतो, जसं तुम्ही खरं म्हणलात की ॲस्ट्रॉनॉमी हे रात्रीचं सायन्स आहे, बट दॅट्स नॉट कम्प्लिटली ट्रू. तुम्हाला ऑब्झर्वेशन्स रात्री घ्यायला लागतात, पण त्याचा अभ्यास करणं हे तर दिवसभराचंच काम आहे. हे विचार अत्यंत महत्त्वाचे आशा करतायत प्रेक्षक. आपल्याकडे जो पहिला उपग्रह सोडला गेला त्याचं नाव देखील आर्यभट्ट होतं आणि दुसरा उपग्रह सोडला गेला त्याचं नाव भास्कर होतं. मला असं वाटलं होतं की AB अशी सुरुवात झाली, बहुधा तिसऱ्याचं नाव चारवाक ठेवतील, परंतु चारवाकाचा विचार या देशात परवडणारा नसेल कदाचित, म्हणून चारवाकाचं नाव आपल्याकडे ठेवलं गेलं नाही. परंतु एक अत्यंत वेगळा विचार आयुष्यात करणारी माणसंच खऱ्या अर्थाने स्वतःच्या पाऊल वाटा बनवत असतात आणि त्याचेच पुढे हमरस्ते होतात. पहिल्यांदा टेलिस्कोप हातात आला त्यावेळी काय वाटलं, काय पाहिलं? गुरु. आणि मजा म्हणजे ज्या दिवशी पहिल्यांदा मी रात्री ज्युपिटर बघत होते टेलिस्कोपमधून, तेव्हा ज्युपिटरवरची त्याच्या सॅटेलाइट्सची पडलेली शॅडो मला दिसली होती. वाह, क्या बात. आपल्याकडे विज्ञानवाद खरोखरच वाढलाय का? कारण बघा, ज्या वेळेला सूर्यग्रहण असतं, चंद्रग्रहण असतं, त्यावेळेला कसं तुमच्यासारखे असे टेलिस्कोपमधून दाखवणाऱ्यांच्या आजूबाजूला प्रचंड मोठा गारडा पडतो आणि नंतर मात्र दुसऱ्या दिवशी काढून ठेवलेल्या अंगठ्या हातात येतात, गंडे दोरे येतात, ताईत येतात, पुन्हा मुहूर्त वगैरे अशा सगळ्या गोष्टी असतात. खरोखरच आमच्याकडे जो 51Hचा उल्लेख तू आता केलास की सायंटिफिक टेम्परामेंट डेव्हलपमेंट इज द फंडामेंटल राईट ॲज पर कॉन्स्टिट्यूशन, परंतु तो राईट आपल्याकडे लोक एक्सरसाइज करतायत. मला असं वाटतं आता प्रमाण हळूहळू वाढत चाललंय याचं. मला तरी असं जाणवलं. आणि मुख्यतः पालक आता खूप जागरूक होत आहेत की त्यांना जी माहिती नाही आहे ती तरी त्यांच्या मुलांना मिळावी ॲटलिस्ट यासाठी म्हणून. म्हणजे खेड्यापाड्यांमध्ये मुलांना घेऊन जे पालक येतात, मला असं वाटतं त्यांच्या मनात हाच उद्देश असतो आणि याचं इन्कॉर्पोरेशन पण बऱ्याच प्रमाणात केलेलं दिसतं. पण हे सुद्धा चित्र आहेच आहे अजूनही, की जसं मी सांगितलं त्याप्रमाणे अजूनही पत्रिकेत मंगळ बघितला जातो,
हातामध्ये अंगठ्या घातल्या जातात. अहो बरेच जण ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रॉलॉजीमधला डिफरन्ससुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसतो. कोणाला सांगितलं मी ॲस्ट्रॉनॉमर आहे तर त्यांना असं वाटतं की ते कुंडली दाखवायला हां कुंडी दाखव हात समोर करतात माझं भविष्य सांग म्हणून. 1200 पेक्षा जास्त विद्यार्थी 90-95 लँग्वेजचा प्रॉब्लेम नाही आला त्यांच्यापर्यंत पोहोचण्यात? नाही अजिबात नाही. ॲक्च्युली तुम्ही म्हणलात की मी मराठी मीडियममध्ये शिकले आणि खरंच म्हणजे या स्टेजवरती उभं राहून मराठी जेव्हा बोलायचं असं झालं तेव्हा आज मला थोडीशी भीती वाटत होती हां. कारण की जेव्हा मी मराठीमधून खगोलशास्त्राचे कार्यक्रम घ्यायचे तेव्हा लोक उभं राहून सांगायचे की तुम्ही प्लीज इंग्लिशमध्ये बोलाल का, हे गॅलेक्सी वगैरे आम्हाला कळेल पण आकाशगंगा वगैरे आम्हाला काही कळत नाही आहे. आणि त्यामुळे आपोआप इंग्लिश बोलायची जी सवय लागली होती. ते सॅटर्डेला हनुमान टेम्पलला जातात. नारळीकर ज्यांचा तुमच्या आयुष्यावर खूप मोठा प्रभाव पडला त्या नारळीकरांनी विज्ञानाचा प्रसार व्हावा याकरता अतिशय उत्तम अशा वैज्ञानिक कथा लिहिल्या, व्याख्यानं दिली आणि हे सर्व त्यांनी मराठीतून केलं. अशा प्रकारच्या विज्ञान कथांच्या माध्यमातून ॲस्ट्रॉनॉमीसाठी लहान मुलांसाठी काही पुस्तकं लिहावी असं नाही वाटत? कल्पना चांगली आहे. याच्या पुढे नक्कीच हा प्रकल्प करेन मी. सो नाईस ऑफ यू. आपल्याकडे आता स्टार्टअप बद्दल तुम्ही सांगतात. आय एम नागपूर आय थिंक नागपूरमध्ये इन्क्युबेशन सेंटर आहे. जसं इन्क्युबेशन सेंटर आपल्याकडे IIT मुंबईला देखील आहे. डॉक्टर अत्रेय त्याचे प्रमुख आहेत. किंवा पुणे विद्यापीठामध्ये देखील असं एक सेंटर आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही जर एखादी आयडिया घेऊन गेलात तर त्या आयडियाचं रूपांतर व्यवसायात करेपर्यंत तुम्हाला लागणारा आर्थिक, तांत्रिक सर्व सल्ला, व्यवस्थापकीय सल्ला हे सर्व तिकडे जवळपास मोफत तुम्हाला पुरवलं जातं. आपल्या देशामधल्या स्टार्टअप आणि इन्क्युबेशन याच्या फॅसिलिटीजबद्दल, या एन्व्हायरमेंटबद्दल काय वाटतं? खरोखरच एखाद्या तरुण मुलीला किंवा मुलाला नवीन उद्योग करायला प्रोत्साहन मिळतंय? हो नक्कीच. आणि म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये हे प्रमाण अजून वाढलं आहे. एक स्टार्टअप कल्चर यायला लागलं आहे आणि यामुळे बघा मी जशी वुमन स्टार्टअप प्रोग्राममध्ये गेले तसे अनेक स्टार्टअप प्रोग्राम्स आणि इन्क्युबेशन सेंटर्स आता पुढे आली आहे. आणि त्याच्यामुळे म्हणजे खरं सांगते जोपर्यंत मी अप्लाय केलं नव्हतं वुमन स्टार्टअप प्रोग्रामला तोपर्यंत मला हार्डली रिअलाईज झालं होतं की मी जे करते ते एंटरप्रेन्युअरचं काम आहे. तोपर्यंत मी फक्त माझा छंद म्हणून काम करत होते. पण मला असं वाटतं की खरंच पण मग एवढं चांगलं एन्व्हायरमेंट जर आपल्याकडे असेल तर मग आजची तरुण मुलं किंवा मुली ॲस्ट्रॉनॉमीमध्ये करिअर करताना आम्हाला का दिसत नाहीत? स्टील ॲस्ट्रॉनॉमी इज अ हॉबी, व्हाय इट इज नॉट ए करिअर? याचं उत्तर देणं फारच कठीण आहे सर. कारण की प्रत्येकाचा एक वेगळा माइंडसेट असतो आणि नेहमी जे मेनस्ट्रीम करिअर असतं तेच करण्याच्या मागे लोक पडलेली असतात. एकदा ॲस्ट्रॉनॉमीबद्दल इतका अवेअरनेस नाही आहे की याच्यामध्ये पुढे जाऊन करिअर काय होईल, पैसे कसे मिळतील. आणि लोकांचं हे खाट सेटल असतं की डिग्री मिळवायची, जॉब करायचा, लग्न करायचं आणि तेच कंटिन्यू करायचं आयुष्य. दॅट्स ऑल. त्यामुळे पॅशनचं रूपांतर नेहमी हाच विचार होतो की काय करिअर केलं म्हणजे मला पैसा मिळेल, मी काय शिकलो म्हणजे मला करिअर करता येईल माझ्या आवडीचं. हा विचार हार्डली होता ना. व्हॉट डिड ॲस्ट्रॉनॉमी टॉट यू? ॲस्ट्रॉनॉमीने काय शिकवलं आयुष्यात? आजच्या दिवशी म्हणजे आजपर्यंत आपल्याला साधारण अशा 3000 ग्रहांचा शोध लागलाय की जे पृथ्वीसारखेच आहेत. पण हे ग्रह आपल्यापासून लाखो प्रकाश वर्ष दूर आहेत. त्यामुळे जर का ऑस्ट्रेलियासारखी आग उद्या जगभरात लागली किंवा आपल्याच प्लास्टिकच्या कचऱ्यात आपल्यालाच राहायला जागा नाही मिळाली तर आपल्या पळून जायला कुठेही जागा नाही. मला वाटतं हे शिकले मी. वा. प्रेक्षको, हिच्या कामाचं महत्त्व अशा करता आहे. मगाशी मी सांगितलं की केवळ 51H असं राज्यघटनेमध्ये सायंटिफिक टेम्परामेंट डेव्हलपमेंट हा तुमचा ह्युमन राईट आहे. अशा प्रकारचं लिहून केवळ भागणं नाही आहे तर खऱ्या अर्थानं या देशामध्ये ज्ञानाच्या जाणीवा वाढण्याकरता असे छोट्या छोट्या स्वरूपात प्रयत्न होणं आवश्यक आहे. ॲस्ट्रॉनॉमी हे एक ऑब्झर्वेशनल सायन्स आहे आणि म्हणूनच त्याचा प्रसार हा जेवढा सोपा वाटतो त्याच्यापेक्षा खूप डिफिकल्ट आहे. आणि म्हणूनच एखाद्या रात्री माळ रानावर एक श्वेता आपल्या टेलिस्कोपमधून निव्वळ तारे तारका किंवा ग्रह हे आजूबाजूच्या लोकांना दाखवत नसते
तर मला असं वाटतं ही बदलत्या भारताच्या उगवत्या तरुणाईची एक प्रकारे भविष्याची रांगोळी अवकाशाच्या साक्षीनं घालत असते. आणखीन मला एक तिच्या वयाकडे पाहता आणि अलीकडच्या घटनांकडे पाहता एक भाष्य करावं असं वाटतं, आणि ते म्हणजे ज्या कायद्याचा आणि आपला सुतराम संबंध नाही किंवा दुरान्वये देखील संबंध नाही, अशा कायद्याच्या कथित अंमलबजावणीवरून हातात दगड घेऊन मालमत्तेचं नुकसान करणारा वर्ग एकीकडे, तर जे ग्रह तारे खूप दूरवर आहेत ज्याचा दुरान्वये देखील आपला संबंध नाही असं वाटत असताना त्यांच्यासाठी हातात दगडाऐवजी दुर्बीण टेलिस्कोप घेणारी श्वेता एकीकडे, हे बदलते भारत की बदलती तस्वीर आहे. विज्ञानानं आम्हाला जिज्ञासा शिकवली, विज्ञानानं आम्हाला कुतूहल शिकवलं, आणि त्याहीपेक्षा सुद्धा विज्ञानानं आम्हाला नियम तोडण्याची क्षमता देखील दिली. चाकोरीबद्ध यशाचे सगळे फॉर्म्युले समोर असताना ते सगळे तोडून अर्थ इज अ स्मॉल प्लॅनेट असा एक साधा सरळ सोपा परंतु आचरणात आणायला अत्यंत कठीण असा विचार करणारी श्वेता ही अंतरिक्ष साध्या जाणीवा नव्हे तर अंतरिक्ष जाणीवा असलेली खरी दीपशलाका. ती जेव्हा ताऱ्यांकडे बघते तेव्हा ते नुसतं ताऱ्यांकडे बघणं नसतं, तर तिच्या रूपानं तरुणाईंचं एक विधायक चैतन्य आपला साक्षात्कार 22व्या शतकासाठी फक्त 80 वर्ष उरलेली असताना घडवत असतं. हे फ्युचरिस्टिक असणं हेच भारताचं खऱ्या अर्थानं श्वेतलक्षण आहे. श्वेता, यू डू अ फॅन्टॅस्टिक जॉब.